Arey, I'm pretty sure right say we'll reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. सर्वप्रथम ही अतिशय संवेदनशील आणि संतापजनक ज्या रीतीने हा खून करण्यात आला तो मी आता त्या राज्यांची नावं घेत नाहीत कारण ती पण सुधारली असं वाटतं मला. पण उत्तर प्रदेशात 1.5 वर्षापूर्वी जे झालं, बिहारमध्ये आपण वृत्तपत्रातून आणि वाचतो, आमच्या सुसंस्कृत महाराष्ट्रात आणि विशेषतः कोकणात हे असं कधी घडत नव्हतं की एखाद्या जीप खाली आपल्या विरोधात लिहिणाऱ्या पत्रकाराला असं चिरडून 100-150 फूट फरफटत नेणं हे मानवताला काळीमा फासणारं आहेच, पण आमच्या संस्कृतीला, आमच्या विचारांना आणि इथल्या जी जनता आहे ती शांत आणि म्हणजे सुजाण जनता आहे आणि ती आज नाही गेले कित्येक शतकं ही अशी आलेली जगत आलेली. शशिकांत वारसे हे या लाखो कोटी रुपयांच्या या प्रकल्पाच्या विरोधात का लिहित होते? त्यांना नव्हती का प्रगती नव्हती नको होती का? युवकांना रोजगार, हे रोजगार बोलतात, हे नको होतं का? सगळं पाहिजे होतं, पण त्यांना त्यातला गोरखधंदा काय चालू आहे, लँड माफिया काय करतायत, शेतकऱ्यांना पिडून 2-3 लाखात जमीन घेऊन जमीन अधिग्रहण 4 पट जे होणार तिथे आता रेट मी ऐकलंय 80 लाख ते 1 कोटी रुपये मिळणार आहे प्रति एकर, पण ते शेतकऱ्याला नाही मिळणार. परप्रांतीय जे धनदांडगे आहेत त्यांना बारसू सोलगाव मध्ये जमिनी ज्यांनी इन्व्हेस्ट केल्यात त्यांना मिळणार, हे तो लिहित होता. आणि त्याच्यात म्हणजे आता हे कदाचित ही क्रोनॉलॉजी जुळून आली असेल, मी आरोप करत नाही. 4 फेब्रुवारीला आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची यात्रा होती, तेव्हा एका पक्षाने आनंदोत्सव ठेवला. तो आनंद कशाचा होता तो मला आता कळत नाही, कदाचित हा दुःखोत्सव आहे. त्या आनंदोत्सवात राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री येऊन असं म्हणतात की काही झालं तरी हा रिफायनरी प्रकल्प आम्ही रेटून करणारच, असं जेव्हा म्हटलं जातं. बरं, त्यावेळेला जे काय होर्डिंग बॅनर लागलेले त्याच्यात आज जो आरोपी आहे ज्याच्यावर सुरुवातीला 304 लावलं, मग आता 302 लावण्यात आलं. आणि तो का लावलाय तर राज्यभरातल्या पत्रकारांनी ताकद दाखवली म्हणून 302 लावलाय. सामाजिक जर असतो कोण माणूस, सामान्य असता, सामान्य नागरिकासाठी लावण्यात आला नसता त्या आरोपीला, मग ते लावण्यात आला. आणि मग आता हळूहळू राज्य सरकारचे डोळे उघडतायत आणि राज्य पत्रकार संघाचे जे अध्यक्ष आहेत देशमुख साहेब किंवा इतर मंडळी त्यांनी पाठपुरावा केला म्हणून त्याच्या कुटुंबाला 25 लाख रुपये जाहीर केलेत, जी खरी मागणी 50 लाख रुपयाची आहे. त्याच्या 19 वर्षाचा मुलगा जो ITI मध्ये आहे त्याचं शिक्षण पूर्ण करून त्याला सरकारी नोकरी दिली गेली पाहिजे. पण आता जी श्रद्धांजली सभा झाली त्या अनेक पत्रकारांनी मांडलं की नुसते पैसे देऊन गेलेली व्यक्ती येत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्वाचा शशिकांत वारसेंच्या मृतात्म्याला श्रद्धांजली, खरी श्रद्धांजली कधी होईल जेव्हा हा नुसता पंढरीनाथ आंबेडकर नव्हे, त्याच्या मागे त्याचा राजकीय वरदस्त असलेले खरे सूत्रधार कोण हे येणं गरजेचं आहे. आणि माझ्या मते राज्य सरकारने नेमलेली SIT हे करेल हा सामान्य नागरिक म्हणून माझा विश्वास तरी मी गमावलेला आहे. मग यासाठी काय हवं तर माजी न्यायाधीश यांच्या नेतृत्वाखाली ज्युडिशियल एन्क्वायरी होणं गरजेचं आहे, जी निपक्षपाती पाहिजे आणि जी फास्ट ट्रॅक पण पाहिजे. 6-8 महिन्यात याचा काय तो निकाल समोर आला पाहिजे आणि जे याच्या मागचे मास्टरमाइंड आहेत ते देखील गजाआड झाले पाहिजेत आणि त्यांच्यावर पण 302 लागून जन्मठेप होणं हे गरजेचं आहे. तर त्या शशिकांत वारसेचा जो खरा लढा आहे तो शहीद शशिकांत वारसे असं मला वाटतं. पत्रकार आहे आणि त्याच्या हातात बंदूक नव्हती, मग सीमेवरच शहीद होता तसं नाही. समाजात हे लढणारे खरे लढाऊ आहेत, हे खरे शिवछत्रपतींचे वारस आहेत आणि हे खरे शहीद आहेत. अशी श्रद्धांजली वाहिली. या निमित्ताने अचानकपणे ठरलेल्या या सभेला समाजातले सगळे संवेदनशील आणि ज्यांना जाण आहे असे सुजाण नागरिक आणि पत्रकार बांधव आले, त्यांचे आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
शशिकांत वारशे यांची हत्या ही राजकीय हत्या आहे आणि राज्य शासनाचं हे पाप आहे. एक शशिकांत मारला तुम्ही, परंतु पत्रकारितेचे आवाज तुम्ही दाबू शकत नाही. असे हजारो शशिकांत वारशे तयार होतील आणि राज्य शासनानं ह्या शशिकांत वारशेच्या हत्येमध्ये कुठेतरी जवळ खाग होईल एवढंच या निमित्ताने सांगतोय. आणि खऱ्या अर्थानं जर शशिकांत वारसेंना श्रद्धांजली व्हायची असेल तर यामागचे खरे सूत्रधार शोधावे लागतील आणि ते काम शासनाने करावे एवढंच या निमित्ताने सांगितलं. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकणसाद लाईव्हचं मोबाईल ॲप.